नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना आज पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि उद्या आहे भाऊबीज, तर त्याच्याही खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा सगळ्या बहिणींना. आणि हो, हे 2 दिवस आहेत ना, हे स्त्रियांचे आहेत. यामध्ये ना जसे की बहिणी आणि बायको या दोघींना पण खूप सारे गिफ्ट मिळणार आहेत भरभरून. तर मला हे ना कमेंटमध्ये सांगा, कुणाला काय काय मिळालं, कुणाच्या आयुष्यात काय काय एक आनंदाचे क्षण झाले. आणि हो, आज पाडवा आहे तर खूप सारी शुभ कामंही केली जातात. 3.5 मुहूर्तातला एक दिवस आजचा पाडवा मानला जातो. तर आज कुणी कुणी एक चांगल्या कामाचा शुभारंभ केला हे तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण मलाही आवडतं माझ्या ताईंचं जे काय त्यांच्या आयुष्यात एक आनंदाच्या किंवा एक सक्सेसच्या ज्या काही घडलेलं असतं ना, ते मलाही ऐकायला वाचायला खूप सारं आवडतं. त्यामुळे तुमच्या आयुष्यातला काय आजचा आनंद असेल तर ते पण मला कमेंटमध्ये शेअर करा. कारण सर्रास जागी बघा आजच्या दिवशी काही वस्तू घेतल्या जातात, सोनं चांदी दागिने घेतले जातात, काही प्रॉपर्टीचे हे असतात किंवा काही दुकान वगैरे शॉप वगैरे चालू करणं, उद्घाटन करणं, हे सगळी कामं ना आज केली जातात. थोडंसं बसते आणि मग बोलते केली. आणि हो, लवकरच एक आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत येणार आहे. आणि हो, एवढं पण मला माहित आहे की माझ्या जेवढ्या ताई आहेत ना, त्या सगळ्या खूप खूप खुश होणार. कारण सांगते की तुम्हा सर्वांची इच्छा तीच आहे. आणि हो, जे माझ्या आयुष्यात एक आता चांगली अचिव्हमेंट झालेली आहे, ज्याच्यासाठी खूप दिवस आम्ही वाट पाहिलेली, ज्याच्यासाठी खूप म्हणजे असं म्हणतात की आतुरता होती मला, ती पूर्ण झालेलं आहे. सगळं जे झालेलं आहे ना, ते तुम्हा सर्व ताईंच्या आशीर्वादामुळे. आता मला माहित नाही यामध्ये दादा पण असतील, तर दादांचं पण खूप सारा आभारी आहे. कारण तुम्ही दिलेले जे आशीर्वाद आहेत ना, त्या आशीर्वादामुळे ती गोष्ट लवकर झालेली आहे आणि निर्विघ्न पार पडलेली आहे. निर्विघ्न झालेली आहे कारण मला ते काम करताना अडथळा आला नाही. सांगेन मी तुम्हाला काय काय केलं, काय काय नाही, ही बातमी लवकरच येणार आहे. कारण जसं मी तुम्हाला माझ्या आयुष्यातलं एक चांगली किंवा एक हे जे असू दे, सगळ्या गोष्टी मी शेअर करते तुम्हाला. तर मलाही आवडेल की माझ्या ताईंपर्यंत ही लवकरात लवकर जी न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, ती द्यायला. फक्त मी तुम्हाला तिथं नेहूनच देणार आहे. आता मला कमेंट येतील हे झालं ते झालं असं तसं, तर तुमच्या मनात जे आहे ना ते बऱ्यापैकी होत आलेलं आहे. अजून थोडंसं आहे त्याच्यावरती, पण मेन जे आहे ना ते तर पूर्ण झालेलं आहे. तर ते लवकर सांगेन. फक्त एवढंच एक सांगेन की माझ्या पाठीमागं आशीर्वाद खूप सारे आहेत आणि त्या आशीर्वादाचीच ही जादू आहे की ते काम खूप लवकर झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही अडथळ्याशिवाय. तर एक लक्षात ठेवा, कधीही मी तर खूप वेळा अनुभवलेलं आहे की इतर गोष्टीपेक्षा ना आशीर्वाद हे असणं गरजेचं आहे. असं नाहीये की तुम्हीच मला आशीर्वाद देता. ज्या वेळेला तुमची कमेंट असते किंवा ज्या वेळेला मला असं वाटतं की हा माझ्या ह्या ताई आहेत, त्यावेळेला आपोआप आपल्या हृदयातून एक पॉझिटिव्ह जी एनर्जी असते ना, ती ज्या माझ्या ताई आहेत त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचते. सारी सागरने केलेली जी शॉपिंग आहे, कोणाची तरी बायको आज खूप खुश आहे कारण सांगते पाडवा आहे. तर सागरनं पाडव्याला त्याच्या बायकोला काय काय गिफ्ट दिलेलं आहे, म्हणजे शिवानीला, ते पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. खूप सारी त्याने गिफ्ट दिलेली आहेत आज आणि त्याच्यासाठी तिनं खूप दिवस वाट पाहिलेली आहे. खूप म्हणजे खूप प्रचंड दिवस वाट पाहिलेली आहे. असं नाही की इच्छा केली लगेच झालं, असं कधीच कुणाच्या आयुष्यात होत नसतं. प्रत्येक गोष्टीला एक वेळ यावं लागतो, टायमिंग यावं लागतं आणि त्या वेळेलाच त्या गोष्टी घडत जातात. तर खूप दिवस तिनं वाट पाहिली. सागरने खूप दिवस ठेंबे ठेंबे म्हणतात ना, जे बचत असते ते आपल्या ह्याच्यातून केलेली आहे. आणि आज त्याच्या बायकोला तो एक गिफ्ट देणार आहे. एक का माझ्यामध्ये 2-3 गिफ्ट देणार आहे. तर मिस्टर आणि ते जाणार आहेत तिकडंच, म्हणजे ते काय ठरवायला बघायला वगैरे सगळं मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. मी तुम्हाला आता सुरुवातीला सांगितले की तुमच्याही आयुष्यात काय काय आनंदाचे क्षण घडलेले आहेत. मला गिफ्ट असू दे, तुमची सुरुवात नवीन असू दे किंवा तुम्ही नवीन एक चांगली अचिव्हमेंट केलेली असू दे आजच्या दिवशी, ती पण तुम्ही मला शेअर करा. आणि हो, मला खूप आवडेल की माझ्याही ताईंचं स्वप्न पूर्ण झालेलं ऐकायला वाचायला मलाही आवडेल. तर ते तर तुम्ही जरूर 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 कमेंट करा. आणि तसंच सागरची ही जी काय आनंदाचं हे आहे ना, किंवा एक चांगलं म्हणतात शिवानीचं, तेही मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर आज ना आपल्यात बनवल्या जातात पोळ्या, कारण पाडव्याच्या सणाला पोळीचा नैवेद्य खूप महत्त्वाचा असतो. आता गावाकडे गवळणी वगैरे असतात बघा शेणाच्या, मग त्यावेळेला ते नैवेद्य दाखवतात आणि खूप सारं काय काय असतं. मी लहानपणी बघत होते ते, आता 12 वर्ष झालं इथं येऊन. इथं काही नाहीये तसं की फक्त 5च पोळ्याची मोजून 5 पोळ्या ज्या आहेत ना त्याची डाळ घातली आणि मोजून 5च पोळ्या केल्या. कारण कसं, आता जी आपण सगळी दिवाळी बनवलेली आहे ना, सगळी डाळीची आहे
आणि मग ते आणि हे घरातले सगळेजण म्हणले आम्ही खाणार नाही, खाली तर अर्धी अर्धी पोळी आणि बाकीची चपातीच खाणार आणि आम्हाला रेग्युलर सिंपल जेवणच पाहिजे ना, आम्हाला कुठलंही स्पेशल जेवण बनवायचं नाही. कारण कसं झालंय की ह्या तेलाचा वास आणि हे सगळे जे पदार्थ आहेत ना घरात, सगळे गोड म्हणा किंवा तिखट म्हणा, त्यामुळे ना आता फक्त सिंपल जेवण मागतात. त्या भाजी आणि ज्वारीची भाकरी कर, नाही तर चपाती कर. तर आला तर मग आता यांना ओवाळून घेऊया आणि तिथून पुढे दिवसभराचं जे काय होईल ते सगळं मी माझ्या ताईंशी शेअर करणार आहे. तर आता इथं मी आरतीचं ताट तयार करत आहे. ते दोघं एक दुसरं काम होतं त्यामुळे ते बाहेर गेलेले. आज दिवसभर त्यांचं तेच चालू आहे, बाहेर जाणं. त्यामुळे ते सतत वेळेत ना सापडतच नव्हते घरात. आणि पाडव्याच्या दिवशी बघा पूर्ण दिवसभरात ओवाळलं जातं. फक्त एक असतं की राहू काळ जो म्हणतात ना तो फक्त पाळतात, म्हणजे 1.5 तासाचा असतो दिवसभरामध्ये. तो कधी येतो कॅलेंडरमध्ये असते बघा, टायमिंग वगैरे दिलं जातं. तेवढ्या वेळात फक्त आपण एखादं जे काय आहे ना ते करायचं नाही. आता उद्या भाऊबीज आहे तर त्यावेळेला पण आहे ना तेच करायचं आपल्याला, की ते राहू काळामध्ये फक्त ओवाळायचं नाही आहे. माझ्या अंदाजे सकाळी 9 ते 10:30 उद्याचा असणार आहे राहू काळ. मी फक्त एवढ्यासाठी सांगितलं, आठवण करून देण्यासाठी ताईंना. आता माहीत नाही हा व्हिडिओ तेवढ्या वेळात पोचतोय का न पोचतोय. तर त्याच्यामुळे काय झालेलं की मी त्यांना ओवाळलंच नव्हतं. मी एकदा राहिलं हां हे टायमिंग जाऊ द्या नंतर ओवाळते असं प्रकारे झालं आणि पुन्हा ते राहूनच गेलेलं. तर बस आता शिवानीला जी काही खरेदी करायची होती ती सगळी केलेली आहे. सांगते मी त्यामध्ये फ्रीज एक घेतलेला आहे, कसा आहे काय डिझाईन मी दाखवेन. आणि ही आहे शिलाई मशीन. अजून तिला काही येत नाही शिवता, पण ती आता शिकणार आहे. या मशीनवरून आता तिची सुरुवात होणार आहे. पण शिकण्यासाठी सुद्धा ती बाहेर जाऊ शकत नाही कारण तिची 2 मुलं आहेत. मग तिने काय ठरवलेलं आहे की जेवढं थोडंफार येतं काय तर नॉलेज वगैरे असणार थोडंफार तिला. मला पण एवढं जास्त माहीत नाही कारण तिचा अचानक प्लॅन बनला मशीनचा. तर त्याच्यावरती ती मग आता सुरुवात करणार आणि तिथून पुढं मग ते पुढं बघणार की एखादं कोर्सेस वगैरे, किंवा सध्या आता यूट्यूबवरती पण खूप सारे व्हिडिओ आहेत की ज्याचं थ्रू आपण बघूनसुद्धा शिलाई शिकू शकतो. मग त्याच्यासाठी ते घरातली पण वस्तू होतात आणि सगळंच होते. आणि उद्या भविष्यात असं वाटलं आपल्याला की हां आपण एक चांगल्या प्रकारे शिकू शकतो, तर त्यावेळेला ते आपल्याला आपली वस्तू जवळ असल्यानंतर फायदा होतो. तर आता इथं खूप साऱ्या वेळ झाला. त्याची वस्तू जे होते त्या घरी पोचवल्या आणि एक त्याची महत्त्वाची वस्तू आणायची होती ती पण आणली. आणि आता इथून चाललेली आहे मी गांधीनगरला. आणि हो माझ्या ताईने एकदा मला विचारले की तुम्ही साड्या कुठे खरेदी करता काय, तुम्ही आता सगळं शेअर केलं तर तेवढं सांगा. तर हे बघा गांधीनगरमध्ये ना बरोबर सिंधू मार्केट जे आहे ना, तर त्या सिंधू मार्केटमध्ये ना खूपच जवळच्या अंतरावर, म्हणजे आपल्या उजव्या हाताची जी लाईन आहे ना त्या लाईनमध्ये ना परिवार साडी सेंटर म्हणून आहे मी पुढं तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर गेली कमीत कमी 7 वर्ष माझा जो काही व्यवहार आहे ना तो इथे असतो. अगदी रिलेटिव्हमधले कोणी असू दे किंवा लग्नाचे जी बस्ता असतो ना, दोन्ही भावांचा बस्ता वगैरे, किंवा गावाकडे जर कपडे साड्या द्यायच्या झाल्या, तिकडे काही कार्यक्रम वगैरे असले तर याच शॉपमध्ये मी येते. आणि कमी बजेटमध्ये आपल्याला दिलं जातं आणि चांगल्या क्वालिटीचं मटेरियल मिळतं. स्पेशली जे मालक आहेत ना ते खूप स्वभावाने चांगले आहेत. कधीही व्यवहार आपला मोडला जात नाही. इथे एकदा जरूर येऊन बघा. तुला आवडली बाबा? माझ्या आवडी पसंतीची जरा काढ ना तू साडी. तुला पसंत पडायला थोडं भैया साड्या आणून द्यायला लागली एक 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 माझ्याकडे. काय झालं ती घेणारच ना सिंपल. तर तुम्ही पाहिलं आर्यनना मी कधीही कुठलीही शॉपिंग करायला जाऊ दे तर माझ्यासाठी ना कुठलीही वस्तू असू दे तर तो त्याला जी आवडेल ना ती मला आणून देतो. भले साड्या असू दे, एखादा सँडल असू दे किंवा काही असू दे. तिथे जर त्याला मी घेऊन गेले तर मम्मी हे तुझ्यासाठी छान दिसेल बघ. किंवा एक सांगते आर्यनचं असं पण आहे की एखादी वस्तू जर मला चांगली दिसत नसेल तर तू पहिला पट करून ते काढ, हे छान दिसत नाही, हे असं दिसतं, हे असं तसं करेन मी एखाद्या वेळेस आहे ना त्याचा व्हिडिओ तो पण शेअर. तर हा 3रा फ्लोअर आहे आणि याच्यावरती ना फक्त आणि फक्त आपल्याला लग्नासाठी शालू वगैरे ज्या हेवी साड्या असतात त्या सगळ्या साड्या इथे मिळतात. तर इथे बघा ही साडी मला आणि मिस्टरांना पसंत पडलेली, जी मला पाडव्याची ओवाळणी होती ना ती साडी होती. पण सागरनं पण तीच साडी त्याच्या बायकोसाठी पसंती केली. मग मी म्हटलं ठीक आहे तू ही घे, मी दुसरी घेते. पण ते म्हणले की आता सेम नाही आहे माझ्याकडे अवेलेबल, मी गोडाऊन वगैरे मधून आणून देतो. तोपर्यंत आम्हाला तेवढा वेळ नव्हता. मग आम्ही म्हटलं ठीक आहे मी उद्या येते, ही साडी तोपर्यंत शिवानीसाठी राहू द्या म्हटलं. तर हे बघा शॉप बघून घ्या तुम्ही. आणि माझ्या ताई मला माहीत आहे विचारणार, त्याच्यासाठीच आधी ॲडव्हान्समध्ये मी ही सांगत आहे. आत्ता जाऊन आलेले गांधीनगरवरून आणि लगेच तुम्हाला दाखवते शॉपिंग. कारण सागर आता घेऊन चाललेला आहे. तर साड्या मी एवढ्यासाठी दाखवत आहे माझ्या ताईंना, ज्यांना कोणाला घ्यायच्या असतील
तर आपल्याला बाबा डिझाईन कशी आणि ते रेट आणि कशी पडली, मग मला कशी पडली आणि ती तुम्हाला कशी पडली हे पण मला सांगा. म्हणजे ज्यांच्याकडे आहे त्यांना प्राईस पण मी सांगेन. आणि हो, व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्णपणे शेअर केलेला आहे जे काय दुकान वगैरे, ज्यांच्याशी माझा खूप दिवसापासूनचा व्यवहार आहे. तर अवश्य जावा तिथं आणि बघा. खरोखर एक चांगले गृहस्थ आहेत. तर एक सांगते, याच्यासाठी त्यानं खूप दिवस बचत केली होती आणि एकदम, आणि किती वर्ष बायकोला वाट बघायला लावली, 5-6 वर्ष बायकोला सगळ्याची वाट बघायला लावली. तर हे बघा मंगळसूत्र, तुम्हाला परवा म्हणलेलं की मी आईला मंगळसूत्र केलं, त्याच्यानंतर शिवानीचं. तर हे शिवानीचं आहे आणि हे 4 तोळ्याचं आहे. 4.25 आहे. हा 4.25. तर बॅक कॅमेऱ्याने डिझाईन दाखवेन मी तुम्हाला. बायकोला 4 वर्ष वाट बघायला लावली सगळ्या गोष्टीसाठी. फ्रीज मागितला तर सेकंड हँड 2000चा फ्रीज आणून दिलेला, आज सगळं नवीन घेतले. तर तुम्ही म्हणतो ना सागर काय काम करतो, तर सागर JCP ऑपरेटर आहे. सुरुवातीला त्यानं खूप छोटी मोठी कामं केलेत, पण आता बऱ्यापैकी हे आहे ना. शिवानीच्या गोल्ड वरती बघा चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा मिळालेला आहे, फ्री मध्ये मिळालेला आहे. जसं तुम्हाला म्हटलं ना ज्यांच्यात मी करते ना त्यांच्यात. तर चला, आज तो आम्हाला बाहेर जेवायला देणार आहे. एवढं सगळं खरेदी केली म्हणून. आणि तिथनं मला जायचं आहे शिवानीकडं, कारण घरी जाणार आहोत, कारण जे काही नवीन वस्तू आणलेल्या आहेत त्याची पूजा करायची आहे. तर ही जी साडी आहे ना ही शिवानीची आहे. मला पण त्यातलीच घेतलेली आहे. हा कलर आहे माझा. आणि ही भावाने घेतलेली आहे मला भाऊबीजेला उद्याची. भाऊबीजेसाठी आत्ताच ओवाळणी दिली असेल. पूर्ण स्टोन आहे त्यावरती. तर ही पण आहे ना, ही शिवानीचीच साडी आहे. यामध्ये डबल कलर आहे, डबल ट्रिपल कलर आहे. साडी 1200, ही 1200. 2400 रुपयाला या दोन अरुगप ना 2400ला या 2 साड्या बसलेल्या आहेत. ही आहे ती ही 500ला बसलेल्या आहे. सॉफ्ट आहे एकदम. डेली जे आहेत ना त्यांच्यासाठी चांगली आहे. हा नथ साडी. तर ही साडी आहे ना ही मी घेतलेली आहे. ही माझ्या आजीसाठी आणि ही आईसाठी, त्या दोघींसाठी मी घेतलेले आहेत. तर याची किंमत किती आहे? 800. तर या 2 साड्या आहेत ना, ही 800ला एक साडी बसलेली आहे. तर 1600ला या 2 साड्या. बघा सगळ्यात महत्वाचा शालू सिल्क मध्ये आहे. वर्क असं आहे, पूर्ण भरलेला आहे हा. आणि हा आम्हाला मिळालेला आहे 2000. तर हा कलर खूप आवडला. आणि हा शिवानीचा आहे. तर हे आहे लेबल 7723, पण तोडलेला आहे 2000 पर्यंत. 5000 रुपये तोडले. 5000. आणि आजी ही शिवानीची, ही शिवानीची आणि ही शिवानी, 3 साड्या शिवानीच्या आहेत. आणि ही साडी जी आहे ना ही साडी सागरनं आईला घेतलेली आहे. आणि सागर ही कशी बसली रे? ती बसली 700 रुपये. तर ही जी साडी आहे ना ही 700ला बसलेली आहे. कापड एकदम सॉफ्ट आहे. अरे हे बघा हे बघा हे बघा, हे दुकानात पण मला साड्या शोधून देत होतं, इथं पण तेच. तर चला आता मी निघालेली आहे शिवानीच्या घरी. मी आलेले आहे सागरच्या घरामध्ये. आणि इकडे बघा मशीन शिकण्यासाठी तर किट्टो आहे, आर्यन आहे. तुम्ही फ्रीज पाहिला सागरचा. तर एक सांगते, एवढा मोठा फ्रीज का घेतलेला आहे सांगते मी तुम्हाला, डबल डोअरचा. आता थोड्याच दिवसात बंगला होणार आहे. मग मी पण काय म्हणलं, आता घेतलं तर एकदम चांगलाच घे. आता 1-2 वर्षात तो तिथं जाणार आणि मग ते छोटा फ्रीज हे होणार नाही, सारखं कोण घेत बसणार. म्हणून हा मोठा घ्यायला लागलेला आहे, लवकर होईल पूर्ण. तर आता याची आपण पूजा करून घेऊया. आणि इथं शुभारंभ किट्टोने केलेला आहे बसून. अगं यात घालायला दे ना.
तर इथे ना आपण एखादी वस्तू आणल्यानंतर ना जशी पूजा केली जाते, मग ती वस्तू इलेक्ट्रॉनिक असू दे, छोटी असू दे, मोठी असू दे, तर इथं बस त्याची पूजा चालू आहे. तर दोन्ही वस्तू ज्या आम्ही पूजा करून घेतलेल्या आहेत, फ्रीज आणि मशीन, तर किट्टो ना आल्यापासून या मशीनवरून हललेली नाही. तर रात्रीचं टायमिंग झालेलं, वेळ खूप सारा झालेला आणि इथून आम्हाला जायचं होतं आणि बाहेर. सागर आणि माझं अंतर खूप आहे आणि या भागात गेलं का नाही, एक ताई आहे त्या भागातली जी व्हिडिओ पाहते त्या मला म्हणतात की तुम्ही माझ्या जवळ येऊन गेला, खरं तुम्ही माझ्याकडे आलेलाच नाही आहे. तर त्या ताईंना फक्त एवढंच सांगेन की लवकरच मी तिकडंच येणार आहे आणि कायमचीच येणार आहे. फक्त मी काय आहे ते तुम्हाला सांगेन. तर त्या ताई जर बघत असतील ना, तर आणि पुन्हा त्यांची कमेंट मला जरूर येणार की ताई तुम्ही इथंच आलेला आणि तुम्ही माझ्याकडे आलेला नाही. आणि खरोखर बरं वाटतं, एवढं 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 मनापासून प्रेम मिळतं ना. तर पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे हॉटेलला. तर जेवढी काही ओळीची हॉटेल होती ना एका लाईनमधली, सगळी पाहिली. तर हे आहे ठसका आणि खरंच सांगते हे हॉटेल खूप छान आहे म्हणून इथं आलेलो. पण सगळं वेटिंगवरती आहे, सध्या तरी वेटिंगवरती आहे, कारण आता आहेत सणासुदीचे दिवस आणि या दिवसामध्ये सगळं बुक आहे. पण हा इथं मुलांनी खेळण्याला वगैरे जागा आहे, ते पेस चांगला आहे, खूप सारी टापटीप स्वच्छता आहे, पण नाही मिळालं. तिथून आम्ही 3-4 हॉटेल बघत गेलो, प्रत्येक हॉटेल बुक होतं. शेवटी एक आम्हाला हॉटेल मिळालेलं आहे. पण तिथं गेल्यानंतर ना मुलांचा पूर्णपणे हापमूड झाला. मी त्याचं काही नाव वगैरे सांगणार नाही, कारण कसं आहे, साहजिक आहे, दिवाळीची वेळ आहे, खूप सारे गेस्ट वगैरे असतात बघा आणि ते सगळेजण बाहेर असं जेवायला येतात. त्यामुळे काय होतं की प्रचंड प्रमाणात गर्दी होते हॉटेलमध्ये आणि त्यामुळे ते आपली व्यवस्थित अशी सोय होत नसते, हे आम्ही समजू शकतो. पण कसं असतं की वेळेवर पण आपल्याला सगळं नाही मिळालं तर आपलाही मूड ऑफ होतो. तर तसंच झालेलं आमचं. फक्त आलेलो, पण तिथून पुढचं जेवण वगैरे आहे ते आम्ही तुम्हाला शेअर नाही करू शकले, कारण त्यांचं जेवणच सगळं अर्धवट दिलेलं, कारण वेळ पण झालेला, संपलेलं पण बहुतेक, आणि जे काही त्यांची सर्व्हिस होती ती पण व्यवस्थित मिळाली नाही. तर चला भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या गोड ताईंना सगळ्यांना शुभ रात्री.